नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करणार आहोत विटांचा अभ्यास। विटांचे वेगवेगळे प्रकार कोणते? विटांचे प्रकार भरपूर असतात। एक सिपोरेक्स म्हणून विटी प्रमाणे मोठी असते, पण वजनाने हलकी असते, काम लवकर होतं, हलकी हलकी असते, म्हणजे ते स्लॅबवर लोड सुद्धा कमी असतो। काही काही ज्या स्मशान मुली विटा वापरतात ना, त्या विटा वेगळ्या असतात। काय किती जर हिट दिली तर त्या फुटत नाहीत। तुमच्या भट्टीला अशा काही विटा वापरतात का, त्या विटा हिट टिकून ठेवतात। काय करतात, हिट टिकून ठेवतात जास्त, आणि ते फुटत पण नाही टेम्परेचरनी। म्हणून त्या विटा वेगळ्या असतात। बांधकामाला काही सिमेंटच्या विटा असतात, मातीच्या विटा असतात, मातीच्या विटा। भाजलेल्या विटांचा शोध कसा लागला असेल? भाजलेली विटा आता याच्या अगोदर काय होतं, भेंडा होता। काय होतं, एक भेंडा म्हणजे काय, मातीचाच गोळा फक्त चौकोनीच्या थापलेला असायचा, चौकोनी आकाराचा। नंतर ह्या ज्या विटा आहे तुमच्या, तो भेंडा थापून घ्यायची। नंतर काय झालं असेल, एक दिवशी काहीतरी त्या विट्याचं जुन्या घर लोकांनी बांधकाम करून ठेवलं। बांधकाम करून ठेवल्यानंतर काहीतरी एखाद्या घराला चुकून आग लागली असेल। आग लागल्यानंतर त्या विटा भाजल्या गेल्या। भाजल्यानंतर विटा पाडा गेल्यानंतर काय झालं असेल, ते विटा मजबूत झाल्या। मग लोकांना तवा शोध लागला का, विटा भाजल्या म्हणजे काय होऊ शकतात, मजबूत। मग तिथून लोकांनी या विटा भाजायला सुरुवात केली। विटा बनवण्यासाठी कोणती माती योग्य आहे हे कसे ओळखणार? विटेसाठी कोणती माती योग्य आहे त्याच्यासाठी काय करतो, आपण एक मातीचा गाळ करतो, गोळा करतो, काय करतो, गोळा करतो, आता असं दाबतो, दाबला का त्याच्यावरती काय पडलं नाही पाहिजे, चिरा नाही पडल्या पाहिजे। चिरा पडल्याचा तर त्याच्यात वाळूचं प्रमाण जास्त आहे, म्हणून त्या चिरा कमी प्रमाणात पडल्या पाहिजे। पहिले टेस्ट तशी असते। सर्वसाधारण विटेची लांबी, रुंदी आणि उंची किती असते? विटेच्या वरच्या भागाला खड्डा का असतो? ही जी विटे, ही मातीची विटे, मग ही जी विटेची नॉर्मल साईज, पहिले लोक सगळे वापरायची नाही, हिची जी साईज आहे ही 9 इंची, माहिती तुम्हाला किती असते, 9, ही किती असते, 4, आणि ही 3। ही जी पूर्ण विटे, ही मातीची विटे पण वाजलेली। हा जो असतो याला म्हणतात फ्रॉक। काय म्हणतात, फ्रॉक। याच्यामध्ये काय असतो तुमचा, एक तर याचा शिक्का पण पडतो। दुसरी गोष्ट, आपण जे माल टाकतो त्या मालाला ग्रीप, जसं बघा कुठल्या गोष्टीला ग्रीप पकडा, टायरला लक्ष असेल तर टायर स्लिप होतो, तसं याच्यावर जर मेन असेल तर काय होऊ शकतो, माल घसरू शकतो, म्हणून याला खड्डा दिलेला आहे। बांधकाम करताना विटा पाण्यात का बुडवतात? बांधकाम करताना नेहमी लोक काय करतात, विट पाण्यात बुडवतात। काय करतात, पाण्यात बुडवतात। पाण्यात का बुडवतात, ते सचित्र करण्यासाठी, पाणी शोषून घेण्यासाठी। ज्यावेळेस जर ही विट पाण्यात भिजवलेली नसेल तर त्यावेळेस काय होतं, माल टाकला का त्या मालातलं पाणी लगेच खिचून येतं, म्हणजे ते माल भरभरीत होतो। काय होतो, म्हणजे त्याला जेव ते सेट होण्यासाठी जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ मिळत नाही, ते लवकर पाणी घेतलं मग तो माल सेट होत नाही। विटा खरेदी करताना काय कराल? आपल्याला जेव्हा वीट परचेस करायची बांधकामासाठी, साधारण 4 फुट अंतरावर ती वीट खाली सोडायची, अशी जर धरली ना आपण, त्याही सोडायची, ती फुटली नाही तर म्हणायची वीट कशी आहे, बक्कम आहे, चांगली आहे, मग ती वीट बांधकामाला वापरायला हरकत काही नाही। अशा रीतीने आपण आज विटांचा अभ्यास केला।